कबड्डी या खेळाला 2014 नवसंजीवनी मिळाली ती प्रो कबड्डीच्या माध्यमातून. प्रो कबड्डीमुळे कबड्डीला ग्लॅमर आलं, त्यामुळे आता मुंबईतल्या नामांकित कॉलेजेसमध्येही कबड्डी सामन्यांचं आयोजन होऊ लागलंय. कबड्डीच्या स्पर्धा मुंबईकरांना तशा नव्या नाहीत. मुंबईने अनेक दिग्गज कबड्डीपटू घडवले. इथल्या स्पर्धांमध्ये खरं तर मराठी बहुल भागातल्या कॉलेजेसचा सहभाग असायचा. कामगार वर्गाचा रांगडा खेळ असा याचा लौकिक होता. मात्र प्रो कबड्डीनं चित्र पालटलं. कबड्डीला ग्लॅमर मिळाल्यानंतर ही कबड्डी मराठी विभागातून बाहेर पडली आणि कॉस्मोपॉलिटियन कॉलेजेसमध्येही कबड्डी कबड्डीचा आवाज घुमू लागला. रुपारेल, रिया, भवन्स, अँटनी डिसिल्वा, सेंट झेवियर्स, सोमय्या ह्या कॉलेजेसच्या टीम्सही कबड्डी स्पर्धांमध्ये उतरायला लागल्या. प्रो कबड्डी आल्यापासून बऱ्याचशा टीम म्हणजे कबड्डीकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो लोकांचा खूप छान आहे आता. म्हणजे पूर्वी कबड्डी खेळ म्हटल्यानंतर की लोक नाही म्हणायचे की मुलं वगैरे पालक पाठवायचे नाहीत, पण आता पालक पण सुद्धा आनंदाने पाठवतात मुलांना. आणि प्रो कबड्डीपासून कबड्डीचा जो दर्जा आहे तो एकदम उंच झालेला आहे. संघ आलेत नवीन नवीन, त्यामुळे आता प्लेअरचा नवीन नवीन प्लेअर येत आहे, त्यामुळे आता हे पण जास्त होत आहे, खेळाडूंचा पार्टिसिपेट पण जास्त होतो आहे आणि आता स्पर्धा पण खूप वाढली, त्यामुळे आता कबड्डीत बहुतेक क्रिकेट हा होताच आता, पण महाराष्ट्रात आता कबड्डीची पण हे होते. अर्थात या कॉलेजेसच्या खेळाडूंनीही शड्डू ठोकल्यामुळे पारंपरिक चॅम्पियन्सना आव्हान निर्माण झालंय. कॉम्पिटिशन लेवल हे एवढं वाढलंय की जो पण खेळाडू बघितला जाईल ना तो हाय लेवलचाच असेल, म्हणजे 100% देणाराच असेल असं आम्ही मानलं जातो. समोरचा कितीही चांगला खेळाडू असेल किंवा नसेल तरी आम्ही पॉझिटिव्हली जातो की नाही तो चांगलाच आहे. प्रो कबड्डीनं खेळाला ग्लॅमर मिळवून दिलं, तसंच खेळाडूंना पैसाही मिळवून दिला. आता हा खेळ केवळ मातीतला उरलेला नाही, नवी क्षितिजं त्याला खुणावू लागली आहेत. मेघा कुचिक, झी मीडिया, मुंबई.